काँग्रेसीमध्ये सामकेना साखळे गट काँग्रेसीमध्ये फिसकटला। आदले गट अध्यक्षाक काढून नवो गट अध्यक्ष राजेश सावळाची नियुक्ती केल्या। होच विषय सध्या वादाचो थारला। बिरेस्तारा मंगलदास नायक आणि राजेश सावळान वेगवेगळ्यो बसका आयोजित केल्ल्यो। हे गजालीचेर गोमंतकान उजवाड घालतकीर काँग्रेस फुडारी अंजली निंबाळकरान एकीच कडेन बसका आपोवन वाद मिटोवपाचो यत्न केलो, पूण तिचो हो यत्न कितलो यशस्वी थारलो हे फुडाराक कळटलें। साखळे गट काँग्रेसीमध्ये फिसकटला। आदलो ब्लॉक अध्यक्ष मंगलदास नायकाक उडोवन ताच्या जाग्यार राजेश सावळाची गट अध्यक्ष म्हणून निवड केल्या। या प्रकारावयल्यान साखळेच्या काँग्रेसीच्या कार्यकर्त्यांमध्ये आरती-परती चर्चा सुरू जाल्या। मंगलदास नायक आणि राजेश सावळान बिरेस्तारा वेगवेगळे कडेन बसका आपयल्ल्यो। गोमंतकान हो प्रकार उजवाडाक हाडिल्लो। उपरांत अंजली निंबाळकरान काँग्रेसीमध्ये मतभेद आशिल्ल्याचे जाहीरपणान सांगिल्ले। This is a caution to all the media people. If you can't write positive on Congress, please don't unnecessarily plant any news. There are no groupism. There are differences of opinion, and we live in democracy. आमचा राहुल गांधी जो नेता आहे तो तेच सांगतो, आमच्या काँग्रेस पार्टीमध्ये डेमोक्रेसी चालते। बीजेपी सारखी हिटलरशाही नाही चालत की दिल्लीवर कोणतरी काहीतरी ठोकता निर्णय आणि ते फॉलो केला जातो। And I'm ready to talk to you totally की काय झालं साखळीमध्ये काय नाही। Before knowing anything, why are you doing this for cheap publicity and TRPs? So please, my request to all the media is, if you want anything, ask us. We are ready to give you whatever you want the news about the Congress party in each and every constituency, and respect our views also. No, as we respect your views, you also respect our views. And we are, again I'm telling you, ours is a democratic party. There might be differences within our home. There might be whatever the five fingers are not similar. निता त्यांच्या बीजेपीचे जे मिनिस्टर्स बाहेर येऊन बोलतात, सीएम विरुद्ध असू दे किंवा त्यांच्या सरकारच्या विरुद्ध असू दे, आम्ही निदान बाहेर तरी बोलत नाही। आमचे डिफरन्सेस आहेत। आय एम हिअर टू सॉल्व द डिफरन्सेस. दॅट इज द थिंग. देन व्हाय डोंट यू आस्क द पर्सन हु इज रिस्पॉन्सिबल फॉर ऑल दिस थिंग्स? आता मॅडम विषय आहे की आता मीटिंग झाली आहे, त्याच्याबद्दल मी काय बोलणार? काँग्रेसीमध्ये फिसकटला हे आता जग जाहीर झाला। काँग्रेसीचो दक्षिण गोंयचो खासदार कॅप्टन विर्यातो फर्नांडिसान गोमंतकाच्या सडेतोड नायक कार्यावळीत उलयतना सांगिल्ले की काँग्रेसीचे फुडारी म्हत्वाच्या निर्णया वेळार आपल्याक विश्वासात घेनात। विर्यातोच्या ह्या स्टेटमेंटा उपरांत साखळेच्या गट काँग्रेसीमध्ये आनीक एक बॉम्ब फुटला। काँग्रेसीन साखळे गट काँग्रेसीच्या अध्यक्ष पदावयल्यान मंगलदास नायकाक काढलो आणि ताच्या जाग्यार राजेश सावळाची निवड केली। काँग्रेसीचेर असलो खंयचो प्रसंग आयलो की तांकां मंगलदास नायकाक अध्यक्ष पदावयल्यान काडून उडोवचो पडलो। विर्यातोन केल्ले स्टेटमेंट आणि साखळे गट काँग्रेसीच्या फुडाऱ्यां मदली वादावादी हो आता चर्चेचो विशय जावन रावला। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।